या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज। शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण। महिला आर्थिक विकास महामंडळ पुणे अंतर्गत जिज्ञासा लोकसंचलित साधन केंद्राची सभा मंचर या ठिकाणी गोरक्षनाथ टेकडी येथे खेळीमेळीच्या वातावरणात उत्साहात पार पडली। राज्यभरात महिला उन्नतीसाठी काम करणाऱ्या महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत जिज्ञासा लोकसंचलित साधन केंद्र मंचर यांच्या वतीनं दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली। नंतर अहवाल वाचन करून आंबेगाव तालुक्यातील बचत गटात काम करणाऱ्या विविध महिलांना यावेळेस विविध विषयांवर मार्गदर्शन करण्यात आलं। तसेच महिलांच्या विविध शारीरिक अडचणी आहार आरोग्यविषयक जहांगीर हॉस्पिटलच्या डॉक्टर शरयू मोहिते यांनी मार्गदर्शन केलं। तर बचत गटाला बँकेकडून मिळणाऱ्या विविध सुविधा महिलांचे लाभ याशिवाय याविषयी बँकेचे मॅनेजर यांनी मार्गदर्शन केलं। या मेळाव्यात सहभागी झालेल्या महिलांची जहांगीर हॉस्पिटलच्या वतीनं मोफत आरोग्य तपासणीही करण्यात आली। तसेच यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते आंबेगाव तालुक्यातील बचत गटातील महिलांना मदत करणाऱ्या पुरुषांचा पुरुष सुधारक पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला। तसेच कार्यकारिणीच्या हस्ते बचत गटात उत्कृष्ट काम करणाऱ्या महिला त्याचबरोबर सीएमआरसी स्टाफ यांचाही सत्कार आणि सन्मान यावेळेस करण्यात आला। हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी सर्व स्टाफने घेतलेल्या मेहनतीबाबत अध्यक्ष सविता सईद यांनी आभार मानले। तर कार्यक्रमाची प्रस्तावना सीएमआरसी व्यवस्थापक मनीषा जारकड यांनी केली। स्नेहभोजन करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली। आपल्या सैयद मॅडम आणि आपल्या सीएमआरसी चे मॅनेजर मनीषा जारकड मॅडम सहयोगिनी आणि आपल्या लोखंडे मॅडम आज आपण आणि उपस्थित राहिलेले सर्व मान्यवर आणि आपल्या सर्व मित्र आपल्या मैत्रिणींनो आणि हे उपस्थित राहिलेले सर्व पुरुषवर्ग आज आपलं 10 वर्ष पूर्ण झाल्या। 10 वर्षाचं आपलं जे मीटिंग आहे त्याच्याबद्दल आज भरपूर प्रमाणामध्ये महिला इथे उपस्थित राहिलेल्या आहेत आणि इतक्या छान पद्धतीने तुम्ही लोकांनी आम्हाला सहयोग। न्यूज रिपोर्टर समीर गोर्डे, आज 24 तास, आंबेगाव। नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज 24 तास सबस्क्राइब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स। तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा।